अनंत टीदे रिफ्रेश हमी। पक्षाकडे उमेदवारी मागायचा अधिकार प्रत्येक पक्षाला आहे। काँग्रेसला आमच्या शुभेच्छा आहेत। महाविकास आघाडीत ज्यांची ताकद असेल, जो उमेदवार योग्य वाटेल त्याला संधी मिळणार, त्यामुळे वरिष्ठ जो उमेदवार देतील त्याचं महाविकास आघाडी म्हणून काम करणार, असं रुपेश राऊळ यांनी म्हटलंय। एक लक्षात घ्या, प्रत्येक पक्षाला आपलं हक्क आहे, अधिकार आहे उमेदवार मागायचा, आणि आपल्याला पक्षाकडून इथे निवडणूक लढवायला मिळावी म्हणून ते त्यांचं म्हणणं मागतायत। त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या। आम्ही आमच्या तऱ्हेने मागणार। जो वरिष्ठांना ज्या पक्षाची ताकद दिसेल, ज्या पक्षाचा योग्य उमेदवार दिसेल त्याला 100% महाविकास आघाडी म्हणून उमेदवारी मिळेल अशी, आणि त्या पद्धतीने आम्ही सगळेजण एकत्र महाविकास आघाडी म्हणून काम करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।